हॅलो फ्रेंड, नमस्ते। स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। गणपती आलेले आहेत, तर आपण गणपती बाप्पासाठी आज मोदक करणार आहोत। हे मोदक करणार आहोत मखाण्याचे। हे मी इथे 100 ग्रॅम मखाणे घेतलेत। थोडे ड्रायफ्रूट आहेत, बदाम आहेत, काजू आहेत, पिस्ता आहे। हा इथे गूळ घेतला आहे, साजूक तूप आहे आणि वेलची पावडर आहे। आधी आपण मखाणे आणि ड्रायफ्रूट तुपावरती तळून घेऊया, भाजून घेऊया थोड्याशा तुपामध्ये। इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यात आपण 1 चमचाभर तूप टाकूया, साजूक तूप। आणि त्याच्यात आपण हे काजू बदाम भाजून घेऊया। इथे मी काजू बदाम भाजून घेतलेले आहेत, ते आपण आता काढून घेऊया। आणि याच भांड्यात आपण पुन्हा 1 चमचाभर तूप टाकूया आणि हे मखाणे थोडे थोडे भाजून घेऊया। आपले मखाणे चांगले भाजून झाले, ते बघा असे कुरकुरीत झाले पाहिजेत। असे चांगले मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे। असे मी आता दुसरे पण ते भाजून घेते। इथे मी मखाणे चांगले भाजून घेतलेत। आता आपण हे मखाणे, काजू आणि बदाम मिक्सरला त्याची पावडर करून घेऊया आधी। इथे मी मखाणे, काजू, बदाम त्याची पावडर करून घेतली चांगली बारीक। आता आपण मोदक करायला घेऊया त्याचे। इथे मी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्याच्यात आपण 2 चमचे तूप घालूया, साजूक तूप। आणि त्याच्यात आपण हा गूळ घेतलाय 150 ग्रॅम, तो घालूया। आपण गूळ थोडा विरघळवून घेऊया। आपला गूळ विरघळलाय चांगला। आता मी गॅस थोडा बारीक केलाय आणि हे जे आपण मखाणे, काजू, बदाम सगळं वाटून घेतलंय बारीक पावडर करून, ती त्याच्यात आपण मिक्स करूया। गॅस बारीकच आहे। मखाणे एकदम हलके असतात, त्याच्यामुळे ते घेताना दिसतात भरपूर, आणि पावडर केली त्याची की ते एकदम थोडी दिसते। आता मी गॅस बंद करते आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे जास्त। इथे मी 100 ग्रॅम मखाणे घेतले, त्याच्यासाठी 150 ग्रॅम गूळ घेतलाय। तरी पण मिक्स सगळं करून झालं की थोडं चाखून बघायचं। जर गूळ कमी वाटला तर थोडासा त्याच्यात आणखीन घालायचा गूळ। तुम्हाला कितपत गोड मोदक आवडतात तसे तुम्ही त्याच्यात गूळ घालायचा। आता हे आपलं सगळं सारण मिक्स करून झालेलं आहे। आता हे भरपूर गरम आहे, हे आपण थोडंसं कोमट होईल तोपर्यंत थंड करून घेऊया जरा। हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेते। इथे आपलं मिश्रण कोमट झालेलं आहे, हाताने असं चुरता येते व्यवस्थित, ते चुरून घ्यायचं। इथे मी 2 प्रकारचे साचे आहेत माझ्याकडे।
हा 3 मोदकांचा आहे, हा एक सिंगल मोदकाचा आहे। आपण याच्यात मोदक करून बघूया। थोडंसं सुरुवातीला तूप लावूया। इथे मी थोडे पिस्त्याचे काप घेतलेत, ते आपण आधी खाली टाकून घेऊया थोडे। असे आणि त्याच्यावरती आपण हे सारण भरून घेऊया। वरती टोकाला व्यवस्थित आधी भरून घ्यायचं आणि साचा बंद करायचा आणि मग हे खालच्या साईडने असं व्यवस्थित दाबून घ्यायचा मोदक आणि त्याच्यात व्यवस्थित सारण भरायचं। असं व्यवस्थित भरून घ्यायचं। असा आपला मोदक तयार झालेला आहे। हे साच्याच्या बाजूने जे जास्त येतं सारण तसं काढून टाकायचं। हा बघा, छान मोदक तयार झालेला आहे। असेच मी आता सगळे मोदक तयार करून घेते। सारण एकदम सुकं वाटलं तर तुम्ही त्याच्यात थोडंसं तूप मिक्स करा। आता हे माझं सारण व्यवस्थित गोड झालेलं आहे आणि जसं तुम्ही करत जाल तसं ते सुकत जातं, कारण मखाणे आहेत ते तूप शोषून घेतं। त्याच्यामुळे तुम्हाला जर करताना जड जात असेल, होत नसतील, तर तुम्ही त्याच्यात थोडं तूप घालत जा। आता ह्याचे मी पुन्हा सगळे मोदक करून घेते। असे आपले मखाण्याचे मोदक तयार झालेले आहेत। मी या मोदकासाठी 1 वाटी तूप घेतलं होतं, तेवढं मला सगळं तूप लागलं आहे। कारण जसं आपण मोदक बनवत जातो तसं ते थोडं थंड होत गेलं की मिश्रण आपले थोडं थंड होतं, सुकं त्याच्यामुळे मोदक वळले जात नाहीत। म्हणून मग थोडं तूप मी घातलं आहे। 1 वाटी तूप मला पूर्ण लागलं। तर तुम्ही पण असेच मोदक करा ह्या गणेश चतुर्थीला आणि तुमचे अनुभव मला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।